हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण अशा काही टिप्स पाहणार आहोत त्याच्याने आपल्या वेळेची सुद्धा बचत होणार आहे आणि आपले पैसे सुद्धा वाचणार आहेत। तर कोणत्या अशा टिप्स आहेत तर त्या आपण पाहूया। इथे हा भांड्यांचा साबण घेतलाय, तुमच्याकडे 5 रुपयावाला असेल, विम बार असेल, कोणताही भांड्यांचा साबण असेल तर तो घ्यायचा आहे। हल्ली मार्केटमध्ये भरपूर असे डिशवॉशर आलेले आहेत आणि वेगवेगळे फ्लेवरचे वेगवेगळे असे डिशवॉशर मार्केटमध्ये आले, तर त्यांची प्राइस सुद्धा तशीच हाय असते। तर आपण ते न घेता विम बार घरी आणतो, कारण का थोडीफार पैशाची आपण बचत करत असतो। तर आपण जे घरी आणलेला साबण आहे तर त्याच्यापासून सुद्धा आपण एक छान असा डिशवॉशर बनवू शकतो, एकदम पॉवरफुल घरच्या घरी। तर आता इथे मी साबण किसून घेतलाय, जितका पाहिजे तितका घेतलाय, बाकीचा मी ठेवून दिलाय। जर तुम्ही 5 रुपयावाला विम बार घेत असाल तर तो पूर्णपणे किसून घ्यायचा आहे। आणि आता हे किसलेला साबण एका बाउलमध्ये किंवा एक मोठं पातेलं घ्यायचं। याच्यासाठी आपल्याला 1 लिटर पाणी लागणार आहे। तर विम बार 5 वाला असेल तर त्यासाठी 1 लिटर पाणी घ्यायचं आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने जर साबण किसून घेत असाल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता। आता याच्यामध्ये आपल्याला एक मुठी इतकं मीठ, जे खडं मीठ असतं तर ते घालायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हिनेगर घालायचा आहे। जो घरी व्हिनेगर असतो तर तो व्हिनेगर 4 ते 5 ढक्कन इतका तुम्ही घालू शकता आणि 1 लिटर पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे। तर पाणी घातल्यानंतर हा साबण पूर्णपणे बारीक व्हायला पाहिजे। बारीक म्हणजे त्याचं लिक्विडच तयार व्हायला पाहिजे, कारण का हे आपण लिक्विडच तयार करतोय आणि ह्याचे छोटे छोटे कण राहिले तर मग ते भांड्यांना, कधी तुम्ही भांडी घासत असाल विम बारने तर कधी कधी छोटेसे असे कण भांड्यांना राहून जातात, मग ते सुकल्यानंतर पांढरं दिसतं आणि व्यवस्थित असं दिसत नाही। तर त्यासाठी सोल्युशन म्हणून हा उपाय एक खूप महत्त्वाचा आहे। याचं लिक्विड तयार करायचं, डिशवॉशर तयार करायचं आणि त्याच्याने भांडी घासायची, म्हणजे कोणतेही कणसुद्धा राहणार नाहीत आणि पांढरे डागसुद्धा राहणार नाहीत, तर भांडी व्यवस्थित घासली जातात। तर आता हे रवीच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे, म्हणजे साबणाचा एकही कण आपण ठेवलेला नाही आहे। तर आता फेटून झाल्यानंतर एखादी प्लास्टिकची बॉटल घ्यायची। जर तुम्ही डिशवॉशर वापरत असाल, आधीचं जर तुमच्याकडं असेल तर ती बॉटल जरी घेतलीत तरी चालेल। आता इथे माझ्याकडे जी बॉटल होती तर ती मी घेतले, त्याच्यामध्ये हे जे आपण डिशवॉशर तयार केले तर ते भरून घेणार आहे। जर तुमच्याकडे बॉटल नसेल तर कोल्ड्रिंकची तुम्ही बॉटल घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित असं राहणार आहे। तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि ज्या वेळेस आपल्याला हे डिशवॉशर पाहिजे त्यावेळेस थोडंसं हलवायचं, म्हणजे खाली जे घट्ट असा साबणाचा थर जाऊन बसलेला असतो तर हलवल्यानंतर तो मिक्स होतो। आणि प्रत्येक वेळेला हे झाकण काढून ते लिक्विड घ्यायची काही गरज नाही। तर त्याच्यासाठी सुद्धा मी एक सोल्युशन काढले। तर ते जे झाकण आहे तर त्याच्यावरती सुईच्या साहाय्याने आपल्याला एक होल पाडून घ्यायचा आहे। तुम्ही इथे पाहू शकता, मी जसं सुईच्या साहाय्याने पाडते तसा एक होल पाडून घ्यायचा आणि जितकं पाहिजे तितकं बॉटल प्रेस करून आपण घेऊ शकतो, इथे पाहू शकता तुम्ही। आणि हे आपण केलेलं लिक्विड 1 आठवडा किंवा तुमची कमी भांडी असतील तर 2 आठवडासुद्धा हे लिक्विड आपण वापरू शकतो। तर खूप महत्त्वाची ट्रिक आहे, तुम्ही नक्की हे घरी फॉलो करा। आता पुढची ट्रिक आपण पाहणार आहोत। तर या टाईपमध्ये सीझर आपल्या घरी असतात आणि याचा वापर कमी झाल्यामुळे त्या लालसर होतात, त्यांना गंज पकडला जातो। तर तो घालवण्यासाठी घरच्या घरी आपण एक सोपा उपाय इथे पाहणार आहोत। तर प्रत्येकाच्या घरी कॉलगेट असतं, कॉलगेट नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घेऊ शकता, पण आता माझ्या इथे कॉलगेट आहे आणि कॉलगेट हे प्रत्येकाकडे अवेलेबल असूच शकतं। तर कॉलगेट घ्यायचं ब्रशला आणि ब्रशच्या साहाय्याने गंज पकडलेली कैची असेल तर तिला घासायची, अगदी 2 ते 3 मिनटं घासायची। जितका गंजलेला थर असेल तर तो निघण्यास मदत होते, इथे तुम्ही पाहू शकता। जर लिंबाची एखादी फूड तुमच्या घरी पडलेली असेल तर मीठ घ्यायचं आणि मिठाच्या साहाय्याने लिंबाची फूड घेऊन ते घासायचं, त्याच्याने सुद्धा हे गंजलेला थर असतो तर तो जातो। आता इथे मी हे ब्रशच्या साहाय्याने आतून बाहेरून दोन्ही साईडनी कैची साफ करून घेतले। या पद्धतीने महिन्यातून किंवा 2 महिन्यातून तुम्ही साफ करू शकता, कारण का ठेवून ठेवून कैच्याना गंज पकडला जातो। तर एखादा कपडा घ्यायचा आणि कपड्याच्या साहाय्याने हे पुसून काढायचं। पाण्याचा वापर करायचा नाही, पाण्याचा वापर आपण करतो त्याच्यामुळे त्यांना गंज पकडतो, त्याच्यामुळे कपड्याच्या साहाय्याने पुसून घ्यायचं। आणि इथे पाहू शकता आपली सीझर एकदम मस्त अशी झालेली आहे, जितका गंज पकडलेला तितके निघून गेले।
तर ही सुद्धा ट्रिक तुम्ही फॉलो करू शकता। आता पुढची ट्रिक म्हणजे आपल्या घरात एक्सपायरी गोळ्या असतातच असतात। तसं बघायला गेलं तर वास्तुशास्त्रानुसार एक्सपायरी गोळ्या घरामध्ये ठेवू नये, आजारपण लवकर येतं। तर जर तुमच्या घरी एक्सपायरी गोळ्या असतील तर त्याचासुद्धा आपण इथे उपयोग करणार आहोत आणि खूप पॉवरफुल असा उपयोग आहे। तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा। तर एक्सपायरी गोळ्या असतील तर त्या घ्यायच्या, अर्धा ग्लास किंवा जशी तुमच्याकडे बॉटल असेल तसं हे तुम्ही लिक्विड तयार करू शकता। तर इथे मी पाणी घेतले, अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलं आणि माझ्याकडे जितक्या एक्सपायरी गोळ्या होत्या तर त्या मी त्या पाण्यामध्ये टाकून घेतलेत। अगदी 6 ते 7 इतक्याच गोळ्या घेतलेत, किती पण घेतलेल्या नाही आहेत आणि त्या व्यवस्थित असं घोळून घ्यायचं, पूर्णपणे त्याचं लिक्विड तयार व्हायला पाहिजे। जर चमच्याच्या साहाय्याने हळून होत नसेल तर थोडा वेळ ठेवा, गोळी थोडीशी नरम झाल्यानंतर ते इझिली होऊन जातं। तर आता इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि एखादी बॉटल आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे स्प्रे टाईप जी बॉटल असते तीसुद्धा घेऊ शकता। नाहीतर मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं कोल्ड्रिंकच्या बॉटल असतात, 20 रुपयेवाली जी कोल्ड्रिंक असते तर तिचीसुद्धा बॉटल घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हे लिक्विड भरून झाकण्याला सुईच्या साहाय्याने छेद पाडून तुम्ही एक स्प्रे बॉटल तयार करू शकता। तर आता हे जे मी लिक्विड तयार केले तर ते बॉटलमध्ये भरून घेतलं आहे आणि ज्या वेळेस आपण आपल्या रात्रीचा किचन ओटा साफ करून घेतो आणि कितीही किचन ओटा साफ केला तरी कॉक्रोच हे येतातच येतात। मग भांडी घासून झाल्यानंतर किचन ओटा साफ करून झाल्यानंतर जे हे लिक्विड आपण तयार केले तर ते पूर्णपणे किचनवरती मारून घ्यायचं। या मेडिसिनच्या वासामुळे ते कॉक्रोच किचनवरती येत नाहीत। कॉक्रोचच काय, एखादी पालसुद्धा फिरकणार नाही आहे, मुंग्या चिटी काही येणार नाही आहे। तर हा सुद्धा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि बेसिंगमधून कॉक्रोच जास्त येतात तर तिथे थोडंसं तुम्ही जास्त मारू शकता, म्हणजे ते कॉक्रोच येणं बंद होईल। आणि आता गरमी चालू झाली तर गरमीमध्ये घरामध्ये मुंग्या यायला सुरुवात होते, कारण का मुंग्यांनासुद्धा गरम होतं आणि त्याच्यामुळे ते घरात येण्याचा प्रयत्न करतात जिथे थंड असेल त्या ठिकाणी। तर अशा वेळेससुद्धा त्या मुंग्या बघितलं की नको वाटतं, मग तुम्ही हा स्प्रे वापरू शकता। तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्की आवडेल। तर आता आपण पुढची ट्रिक पाहणार आहोत। आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि लहान मुलं म्हटली की औषधं ही घरामध्ये असतातच असतात। तर ही औषधं आपण मुलांना दिल्यानंतर ते झाकण धुवून जरी लावलं तरी तिथे कॉक्रोच फिरत असतात त्या झाकणावरती किंवा मुंग्या येतात, कारण का ही औषधं मुलांची फळांपासून तयार झालेली असतात आणि गोडसुद्धा असतात। तर अशा वेळेससुद्धा आपण एक ट्रिक इथे फॉलो करणार आहोत। तर प्रत्येकाच्या घरी फॉईल पेपर असतो, जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही नॉर्मली न्यूजपेपर असतो तोसुद्धा रॅप करू शकता। तर आता इथे मी माझ्याकडे फॉईल पेपर आहे तर तो मी घेतला आहे, तो कट करायचा आणि औषधं मुलांना दिल्यानंतर ह्या फॉईल पेपरने जे झाकण आहे तर ते रॅप करून घ्यायचं, म्हणजे कोणत्याही प्रकारचे मास्की, मुंगी किंवा कॉक्रोच ह्याच्यावरती फिरणार नाही आहेत। लहान मुलांची औषधं व्यवस्थित अशी सेफ राहतात। तर आता दुसरी ट्रिक म्हणजे ह्या फॉईल पेपरचीच मी तुम्हाला सांगणार आहे। ज्या वेळेस आपल्याला ही औषधं घेऊन कुठे ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर अशा वेळेस ही औषधं आपल्या पर्समध्ये सांडली जातात। औषधं कितीही झाकण लावलं तरी ती लीक होतात। तर अशा वेळेससुद्धा तुम्ही हा फॉईल पेपरने रॅप करू शकता आणि त्याच्यानंतर जो रबर असतो तर रबराने व्यवस्थित असं फिट केल्यानंतर ही औषधं लीक होण्याची शक्यता कमी असते। तर ही सुद्धा ट्रिक तुम्ही ट्रॅव्हलिंगला जात असाल तर फॉलो करू शकता। तर आजच्या टिप्स तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्ही नक्की फॉलो कराल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते। तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।